जय खानदेश मित्र सन हॉटेल बापूजी। आज वार शनिवार तारीख 4 ऑक्टोबर। हॉटेल बापूजीले क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही भेटी सक्काय मत 4 गोंधळी बोकड तयार होई राहणार। तुम्ही बी या, क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्हीच भेटी हॉटेल बापूजीले सक्काय मत 4 बोकडच ना गोंधळी मटन आणि दुपारले 4। क्वालिटी आणि क्वांटिटी जर लागावी ते फक्त हॉटेल बापूजी यावाना। आपला पत्ता आहे शिंदेकडे दोंडाच्या रोड चिलाने आणि विरदेल गावना मजमा, फक्त हॉटेल बापूजी। चिलाने आणि विरदेल गावना मजमा, फक्त हॉटेल बापूजी, शिंदेकडे दोंडाच्या रोड, तालुका शिंदेखेडा, जिल्हा धुळे, फक्त हॉटेल बापूजी। क्वालिटी आणि क्वांटिटी फक्त हॉटेल बापूजीवर 250 रुपयामा पोट भरीशीन जेवण।